चळवळ या प्रकरणाबद्दल आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. विद्यार्थी मित्रहो, लाहोर अधिवेशनामध्ये संपूर्ण स्वातंत्र्याचा ठराव मांडल्याच्या नंतर महात्मा गांधींनी या आंदोलनाला खऱ्या अर्थाने सुरुवात केली. बघा मित्रांनो, सविनय कायदेभंग याच्यामध्ये सविनय आणि कायदेभंग या दोन गोष्टी आपल्याला प्रथम माहिती असणं गरजेचं आहे. सविनय म्हणजे काय तर सविनय म्हणजे विनम्रपणे एखादी गोष्ट माहीत असताना सुद्धा ती मोडणे किंवा तिचा अस्वीकार करणे. तसंच स्वतंत्रपूर्व भारतामध्ये इंग्रजांनी असे अनेक कायदे केलेले होते की जे कायदे भारतीय लोकांसाठी जुलमी होते आणि या जुलमी कायद्यांचा भंग करण्याचं महात्मा गांधींच्या आव्हानाने पुढच्या कालखंडात करण्यात आलं. ही संपूर्ण अशी एक चळवळच मित्रांनो पुढच्या कालखंडामध्ये उभी राहिली, म्हणून याला या चळवळीला सविनय कायदेभंग असं म्हटलं जातं.